कोरोनाच्या काळात जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेत अनेक समस्यांचा सामना आरोग्य यंत्रणेला करावा लागत आहे. या अडचणी दूर करण्यासाठी सर्व आमदार आणि खासदार नक्कीच मदत करू, मात्र आरोग्य यंत्रणा सुधारल्यास रस्त्यावर उतरण्याची वेळ येईल असा इशारा भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सुरेश भोडे यांनी जिल्हा प्रशासनाला दिला आहे. भाजपच्या नेत्यांनी मंगळवारी सकाळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांची भेट घेतली. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सुरेश भोडे, खासदार उन्मेष पाटील, खासदार रक्षा खडसे, जिल्हा परिषद अध्यक्ष रंजना पाटील, आमदार संजय सावकारे, मंगेश चव्हाण, चंदूलाल पाटील, स्थायी समितीचे सभापती राजेंद्र घुगे पाटील, महानगर अध्यक्ष दीपक सूर्यवंशी आदींची याप्रसंगी उपस्थिती होती. यावेळी आमदार सुरेश भोडे म्हणाले की या प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही जनतेच्या हितासाठी कुठलेच चांगले पाऊल उचलले नाही. जिल्ह्यात रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध नाही, ऑक्सिजनच्या साठ्याबाबतही अडचणी आहेत. पंतप्रधान निधीतून आलेले 84 व्हेंटिलेटर पूर्णपणे सुरळीत नाहीत, त्यासाठी लागणारे पुरेसे आणि कुशल मनुष्यबळ देखील नाही. त्यातच राज्य सरकार प्रत्येक बाबतीत केंद्र सरकारकडे बोट दाखवत आहेत. जळगाव शहरात रुग्ण उपचाराच्या शोधात फिरत आहे. आम्ही 5व्यांदा येथे आलो आहोत. जर भविष्यात उद्रेक झाला तर याला प्रशासन जबाबदार राहील. प्रशासनाने तातडीने व्हेंटिलेटर बेडच्या समस्यांवर उपाय शोधावा. त्यासाठी प्रशासनाला सर्व आमदार खासदार मदत करतील, आपल्या निधीतून रक्कम देऊ. ते देखील पूर्ण होत नसेल तर वैयक्तिक मदत देखील करू. मात्र प्रशासनाने आणि राज्य सरकारने जनतेच्या आरोग्याची काळजी घ्यावी असे आवाहन देखील आमदार सुरेश भोडे यांनी केले आहे. यावेळी वैद्यकीय आघाडी अध्यक्ष नरेंद्र ठाकूर, महानगर अध्यक्ष धर्मेंद्र पाटील, जिल्हा पदाधिकारी विशाल त्रिपाठी, दीपक साकरे, गणेश माळी, प्रकाश पंडित आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. कलेक्टर साहेबांना, दोघे खासदार, आमदार संजय सावकारे, सर्व पदाधिकारी, महानगरचे अध्यक्ष, पदाधिकारी, डॉक्टर्स, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, आमदार, सर्व मिळून 5व्यांदा कलेक्टर साहेबांना विनंती केली, सिव्हिल सर्जनना, डीनना, की जळगाव शहराच्या जिल्ह्यामध्ये कोविडच्या संदर्भात लोक एकदम बेहाल झालेले, लोकांचा रेमडेसिवीर इंजेक्शन मिळत नाही, बेड मिळत नाही, गॅस मिळत नाही, ओटू मिळत नाही, आणि अशा परिस्थितीत मला वाटतं हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. आज डॉक्टरनी त्यांच्याकडे व्हेंटिलेटर आहे पण डॉक्टरनी त्यांच्याकडे, आणि मला वाटतं केंद्र सरकारने व्हेंटीचे उपलब्ध करून दिल्यावर सुद्धा डॉक्टर्स नसल्यामुळे दोघी खासदारांनी वरती सुद्धा बोलले, नवीन व्हेंटिलेटरसुद्धा काल आलेले, आणि मला वाटतं या टेक्निकल गोष्टीमुळे व्हेंटिलेटर बंद असल्यामुळे मला वाटतं ही जबाबदारी राज्य सरकारची होती. डॉक्टरची भरती करायला पाहिजे होते. आज जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरती राज्य करतायत, मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचा जर चांगला गुण होता तो गुण असा होता की शिवाजी महाराजांकडे जर कुठे युद्ध करायचं असेल तर एक वर्ष अगोदर पूर्ण अन्नधान्य आपल्या किल्ल्यावरती चढून ठेवायचे की जेणेकरून लोकांचे हाल होणार नाही, प्रजेचे हाल होणार नाही. पण मला वाटतं राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे, कुठल्याही यंत्रणेमध्ये मला वाटतं पूर्ण लक्ष देत नाही आहे. आणि आज आम्ही 5व्यांदा विनंती करतोय, आम्ही याच्यासाठी विनंती करतोय की याच्यात कुठलंही राजकारण करायचं नाही. लोकांचे आज जे हाल होत आहेत, म्हणजे आज काल सुद्धा व्हेंटिलेटर मिळाल्याने एक पेशंट दगावला, रात्रभर पेशंट फिरत आहेत. आणि मला वाटतं अशी जर परिस्थिती असेल तर लोकांनी जनतेने तुम्ही जो प्रश्न केला याच्यात शंका असू शकते, कारण बऱ्याच ठिकाणी जसं जळगाव महापालिकेत काल 7 आकडा आला, म्हणजे एकीकडे 14 ते 15 मृत्यू झाले असं म्हणतायत. समस्यांमुळे जर विचार ऐकून जमला तर 14-15 असं मृत्यू झाले असं सांगतायत आणि पेपरामध्ये 7 आकडा आहे. तर मला वाटतं याच्यामध्ये नक्कीच तफावत आहे. पण ते काही वेळेला ते असं म्हणतात की कोविडची संख्या वेगळी आणि निमोनियाने वाढले, त्याचा रिपोर्ट नसताना तो निमोनिया आहे असं सुद्धा सांगण्यात येतं. पण शेवट तो कोविडचाच प्रकार आहे, निमोनिया जरी असेल पण तो कोविडचाच प्रकार आहे. आणि मला वाटतं याच्यामध्ये प्रशासनाने दखल घेऊन, कारण हा आकडा लपवणं घातक आहे, कारण जोपर्यंत लोक काळजी घेणार नाही जर आपण आकडे लपवले तर वाटतं जनता याच्यामध्ये बेफिकर होऊ शकते. म्हणून खरे आकडे जनतेसमोर येणं गरजेचं आहे, कारण जेणेकरून जनता ह्या गोष्टीची काळजी घेईल. म्हणून आपल्याला ज्या शंका आहेत ह्या प्रशासनाने जबाबदारी पूर्ण. हॅलो गाईज, प्लीज लाईक, कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल.